दारू पिलाय का नाही तर हे BA करावं लागतं. हे अशा पद्धतीचं मशीन असतं. पण अनफॉर्च्युनेट हे जे मशीन आहे हे आहेत एक यंग पायलट आहे. यांचा व्हिडिओ आम्ही आमच्या लेवलनी त्या ठिकाणी काढला. हे असं फुंकावं लागतं, असा व्हिडिओ काढावा लागतो. हे बाबा फुंकतोय आणि दाखवावं लागतं 0% दारू आहे. तसंच हे राईटचे महाशय आहेत, हे वेगळेच आहेत. ह्याचं नाव काय, ह्याचं नाव कोणतरी फॉरेनर आहे, तो पुढं असेल कदाचित. तर हे असा व्हिडिओ काढावा लागतो. आता रोहित सिंग जो मालक होता VSRचा आणि आपला हा जो कपूर आहे याचे असे व्हिडिओ आम्हाला आजच्याच त्या ठिकाणी लागणार नाही. तर तुम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला तिथं दाखवा. पण हे जे मशीन आहे या मशीनचा एक खूप मोठा फ्लॉ आहे आणि हे फक्त VSRकडे, हे एअरपोर्ट अथॉरिटीकडे नाही आहे. VSRकडे असणारे हे जे मशीन आहे याच्यामध्ये तारखा या बदलल्या जाऊ शकतात. हा फ्लॉ या मशीनचा. म्हणून म्हणतो इन्व्हेस्टिगेशन जेवढं पुढे जाईल तेवढं मॅन्युप्युलेशन हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होणार आहे. सर्जनशील न्यूज